जॉइन फास्ट सांगा सर्वांना परत एकदा पटपट पटपट जॉईन करायला. Just six. Please tell your other friends to join fast using the same link. परत त्याच लिंक वरती क्लिक करायला सांगा आणि लगेच जॉईन व्हायला सांगा. सो डिटेल एस्टिमेट व्हॉट एव्हर वी आर डिस्कसिंग दॅट इज we require general specification, we require detailed specifications, then drawings, then calculation, designs, then analysis of rate. Detailed estimate is nothing but the whole detailed project report, which includes everything, drawings and your measurement sheet, abstract sheet, then bill of quantities. Okay, so that is nothing but all about detailed estimate. Then supplementary estimate. So when his work is partially abandoned and the estimated cost of the remaining work is less than 95% of the original sanction estimate, then we will go for the supplementary estimate. That's a simple meaning kind of thing. Whenever there is any change in the material or change in your particular design, there was some design mein the thoda tari change aalela hai, material mein the kuch tari deviations aalela hai. Tumhi UltraTech 53 grade cement vapranar hota kisi se cost 300 रुपये पर बॅग होती, परंतु आता तुम्ही जे की सुपर सिमेंट वापरताय की ज्याची कॉस्ट 285 रुपये आहे, डेफिनेटली तुमचं एस्टिमेट बदलतंय. किंवा आधी तुम्ही शहाबादी फरशी वापरणार होता 33 रुपये स्क्वेअर फूट वाली, आता तुम्ही विट्रीफाईड फरशी वापरताय 50 रुपये स्क्वेअर फूट वाली, 17 रुपयांनी तुमची एका फरशीचा रेट बदलतोय, म्हणजे डेफिनेटली तुमचं एस्टिमेट बदलणार आहे. सो डेफिनेटली व्हेन एव्हर देअर इज मटेरियल डेव्हिएशन इट विल चेंज युअर एस्टिमेट अँड दॅट इज नथिंग बट सप्लिमेंटरी जस्ट टू सपोर्ट द प्रिव्हियस एस्टिमेट. ठीक आहे, we call it as the supplementary estimate. Then repair and maintenance. Whatever the total estimate or detailed estimate we are having, we'll keep. We are again for the repair and maintenance of that particular structure, we will consider the maintenance or repair cost. Generally around 5%. Minor repair work, maybe painting, what the plaster lap, vacuumizer, what the some problem is there. So definitely at that particular points, we will go for the repair and maintenance estimate. That amount is to be there and we are going to consider that amount in our whole estimate detail. The next part, what we have learned estimate. Okay, documentation, which is the important parameter. Estimation and costing, एक्सेल आलंच पाहिजे आतापासूनच. एक्सेल शिका. वन्स अगेन आय एम गोइंग टू रिमाइंड यू. देन आरसीसी वर्क, ब्रेक वर्क किंवा फिनिशिंग आयटम, साईट एक्झिक्युशन ज्याला म्हटलं जातं, 90% मुलांचा हाच पॅरामीटर असतो की साईट वरती जाऊन सर साईट वरती काम करायचं. साईट वरती काम करायचं म्हणजे काय करता तुम्ही? यू आर डुईंग द साईट एक्झिक्युशन वर्क इन सिम्पल वर्ड्स. ओके, साईट एक्झिक्युशन वर्क यू शुड हॅव अ डिटेल नॉलेज अबाउट दॅट. Then e-tendering, as I said earlier, e-tendering, now this is the I can say a new way of filling the tender and getting the tender also. Once again, please remember, 2 लाखापेक्षा पुढची, आता पीडब्ल्यूडी मध्ये 3 लाखाच्या पुढची, 3 लाखाच्या पुढची सगळी कामं तुम्ही ऑनलाईन बघू शकता. महा ई टेंडर्स .gov.in ही आपल्या स्टेट गव्हर्नमेंटची एक ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईट वरती 3 लाखाच्या पुढची सगळी काम ऑल ओव्हर महाराष्ट्र, जेवढ्या काही गव्हर्नमेंट ऑथॉरिटीज आहेत महाराष्ट्रामध्ये, ठीक आहे, मग ती MGP असेल, महाराष्ट्र जल प्राधिकरण असेल, ठीक आहे, किंवा इतर कुठल्या अजून ऑफिशियल कन्सर्न गव्हर्नमेंट ऑथॉरिटीज असतील, MSRDC असेल, महाराष्ट्र रोड डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन असेल, त्यानंतर तुमचं PWD असेल, त्यानंतर इरिगेशन डिपार्टमेंट असेल, त्यानंतर प्राधिकरण असेल, MMRD असेल, ठीक आहे, तुमचं म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, जिल्हा परिषद, ग्राम पंचायत, व्हॉट एव्हर द कन्सर्न गव्हर्नमेंट ऑथॉरिटीज, ह्या सगळ्या ऑथॉरिटीची
if the amount of work is more than 3 lakh rupees, then you will come to know about that particular project, about that particular work by using this e-tendering technique. Okay, you can visit that particular Maha e-tenders website and you will get daily around more than 5,000 works is been tenders are been opened. Okay, so you will come to know about each and every tender. Okay, the tender like the short forms, the tender keys is that. Okay, in our unit number 5, I will give you details about the e-tendering, how it has been there. नेमकं टेंडर कसं भरलं जातंय, देन कशा पद्धतीने आपण काम करतोय, टेंडरिंग मध्ये काय काय गोष्टी आहेत, आय यू विल कम टू नो इच अँड एव्हरी डिटेल अबाउट द ई टेंडरिंग प्रोसेस, दॅट इज इन आवर युनिट नंबर 5. ऑलरेडी आय थिंक आय हॅव डिस्कस अ लॉट अबाउट द ई टेंडरिंग. देन सर्वेइंग, यू शुड नो अ गुड नॉलेज, यू शुड हॅव अ गुड नॉलेज अबाउट द सर्वेइंग, दॅट इज हाऊ टू टेक द मेजरमेंट्स युझिंग ऍटो लेव्हल ऑर इफ देअर इज टोटल स्टेशन विच इज अवेलेबल. सपोज तुम्ही रोड साईड वरती काम करताय, एक तर तुमच्याकडे टोटल स्टेशन असेल किंवा मग ऍटो लेवल असेल, ऍटलिस्ट ऍटो लेवल तर युज करता येत आहे, दॅट इज माय एक्सपेक्टेशन फ्रॉम ऑल ऑफ यू. आणि तुम्ही यू आर गुड ऍट मेकिंग द डॉक्युमेंटेशन. डॉक्युमेंटेशन काय काय लागतं, एखाद्या बिल्डिंग साईटवरती जाऊन कधी ऑफिसमध्ये तुम्ही व्हिजिट करा त्या पर्टिक्युलर साईटच्या, त्या ऑफिसेसमध्ये तुम्हाला नंबर ऑफ फाईल्स बघायला भेटतील. ठीक आहे, मग ती फाईल डेली फाईल असते, प्रत्येक दिवसाचे काम केलेल्याची फाईल असते, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट डीपीआर ची फाईल असते, डेली प्रोजेक्ट रिपोर्ट ची फाईल असते, त्यानंतर प्लॅन ची वेगळी फाईल, वर्कर्स ची वेगळी फाईल, प्रत्येक रेकॉर्ड हा मेंटेन ठेवला जातो. ठीक आहे, मटेरियल साठी वेगळी फाईल असते. म्हणजे जे काही डॉक्युमेंटेशन लागते, हे डॉक्युमेंटेशन तुम्हाला आवश्यक आहे. आणि एक्सेल, मायक्रोसॉफ्ट एक्सेल, मी परत एकदा सांगतोय, जर कुणाला युज करता येत नसेल तर आतापासून चालू करा हाऊ टू युज मायक्रोसॉफ्ट एक्सेल, हाऊ वी आर गोइंग टू युज इट इन आवर प्रोफेशनल लाईफ. कारण आपल्याला सिव्हिल इंजिनियर म्हणल्यानंतर मायक्रोसॉफ्ट एक्सेल हे आलं पाहिजे, थोडं तरी आलं पाहिजे, फार नाही म्हणत मी, ऍटलिस्ट बेसिक तरी जमलंच पाहिजे. फॉर्म्युले कसे टाकता येतात, कारण इस्टिमेटमध्ये तुम्ही कॅल्सी घेऊन कॅल्क्युलेट करत बसणार नाही आहे. तुम्ही अशी एक एक्सेल तयार करता की ज्यामध्ये तुम्ही फक्त डायमेन्शन्स पुटअप करता आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला क्वांटिटी जनरेट होते, किती क्वांटिटी लागणार. आपल्याकडे त्याच्या खूप साऱ्या सॉफ्ट कॉपीज आहेत अँड डेफिनेटली आय विल शेअर विथ एव्हरी वन, डोंट वरी अबाउट दॅट, बट यू शुड हॅव सम नॉलेज अबाउट मायक्रोसॉफ्ट एक्सेल. युट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ बघू शकता किंवा एनी टाइम यू कॅन कॉल मी, सर आम्ही एक्सेल शीट ओपन केली, हे काय करायचं त्याच्यामध्ये. इफ यू फाइंड एनी डिफिकल्टी प्लीज लेट मी नो. नेक्स्ट स्टेप इज ओपन लँड. आपण ह्या ओपन लँडचं काय करत असतो, एक ऑनर काय करत असतो, एक डेव्हलपर काय करत असतो, ऑलरेडी वी हॅव डिस्कस्ड, बट प्लीज रिमेंबर दिस पर्टिक्युलर स्लाइड फॉर लाईफ टाईम. माझं असं म्हणणं की डेव्हलपर नेमकं काय करत असतात, ते सर्वेअर असतात, आर्किटेक्टचं काम करतात किंवा आर्किटेक्ट त्यांच्या हाताखाली काम करतात. सी द टायटल, व्हॉट टायटल आय एम युजिंग, डेव्हलपर नॉट द इंजिनियर. ठीक आहे, अँड इंजिनियर मे बी अ डेव्हलपर ऑर कॅम कॉमन मॅन ऑल्सो बी अ डेव्हलपर, हे मे बी एनी वन, बट व्हॉट द डेव्हलपर विल हॅव, द डेव्हलपर विल हॅव हिज सर्वेअर, हिज आर्किटेक्ट, हिज कन्सल्टंट, हिज ऑन साईट टीम, then centering contractors, brickwork contractors, then other services, everything is having. Then what the work of surveyor, he is just going to take all the measurements which are required for the site. Architect, preparation of the drawings, then sanctioning of the plan, commencement certificate, and getting the work started. Then consultant will consult you regarding your project. He will check all the dimensions, he will check the quality of work which is going on, whether it is with respect to your plan or not. नाहीतर सांगितले सर बीम मध्ये खाली बॉटमला 12 mm चा बार आहे, टॉपला 10 mm चा बार आहे प्लॅन नुसार, आणि ऍक्च्युअल साईट वरती तुम्ही बॉटमला 10 mm चा आणि टॉपला 8 mm चा बार, म्हणजे तो बीम तुम्ही पाडणार 100% किंवा कुठेतरी बीम मिस झालेला असतो, त्या बीम मध्ये रेनफोर्समेंटच गॅप झालेली असते, किंवा तुमची जी बांधणी असते स्पेसिंग ज्याला म्हटलं जातं, सपोज सर स्पेसिंग इज 90 mm, 100 mm, 4-4 inches स्पेसिंग आहे, साईट वरती गेल्यावर तुम्हाला तशी स्पेसिंग बघायलाच भेटत नाही परत. तर ऑनसाईट तुम्ही कधीही बघा, मी चॅलेंज लावू शकतो, तितकी स्पेसिंग तेवढं क्वालिटीचं वर्क तुम्हाला फार कमी ठिकाणी बघायला भेटेल. नाही तर स्पेसिंग असते 100 mm ची, आणि तुमची स्टील जाळी बांधली जाते, स्टीलची जी जाळी थोडक्यात, त्या जाळीमधली जी स्पेसिंग असते ती 95-90 कुठे कुठे 80-85 mm पर्यंत गेलेली असते. सो अॅक्युरेसी इज नॉट देअर. सो कन्सल्टंट विल कन्सल्ट यू, आरसीसी कन्सल्टंट, ही विल गिव्ह यू ऑल द करेक्शन. सेंट्रिक कॉन्ट्रॅक्टर, की जे तुमचे कार्पेंटर फिटिंग जे फोमवर्क तयार करायचं असतं, शटरिंगची जी कामं असतात ते तुमचे सेंट्रिंग कॉन्ट्रॅक्टर करत असतात. ठीक आहे,
ब्रिक वर्क आहे, प्लास्टरिंग आहे, आजकाल ब्रिक प्लास्टरिंग साठी सेपरेट कॉन्ट्रॅक्टर आहेत, फक्त प्लास्टरिंगचे काम करतात ते. ठीक आहे, त्यामध्ये अजून एक सांगेल, आय थिंक लास्ट टाइम समबडी हॅज आस्क्ड मी द क्वेश्चन, सर वेदर वी गो फॉर एम सँड, दॅट इज मॅन्युफॅक्चर्ड सँड, आर्टिफिशियल सँड. डेफिनेटली अपार्ट फ्रॉम प्लास्टरिंग एव्हरीवेअर यू कॅन गो फॉर द मॅन्युफॅक्चर सँड, एम सँड, बिकॉज नाउ इट इज वी आर फेसिंग लॉट्स ऑफ क्रायसिस अबाउट द रिव्हर सँड, रेट इज ऑल्सो ऑन द हायर साइड, नदीची वाळू सध्या 8,000 आसपास असेल. ठीक आहे, पर बस अँड युअर एम सँड यू विल गेट अराउंड 5,000 रुपीज. ठीक आहे, सो दॅट विल बी हेल्पफुल फॉर यू. सो प्लास्टरिंग कॉन्ट्रॅक्टर एक चांगलं स्पॉट आहे तुमच्यासाठी करिअर करण्यासाठी. देन अदर सर्व्हिसेस लाईक इलेक्ट्रिकल, प्लम्बिंग, फायर फायटिंग अँड पेंटिंग, हे सर्वेसाठी कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, हे सर्वेसाठी तुम्ही काम करू शकता. याच्यामध्ये अजून एक ऍडिशनल इन्फॉर्मेशन आय विल शेअर, डेफिनेटली इलेक्ट्रिकल वर्क. डू यू नो दॅट इलेक्ट्रिकल वर्क इज बीन असाइन टू अ इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर हू इज जस्ट कम्प्लिटिंग द वर्क, दॅट इज इलेक्ट्रिकल फिटिंग्स. But that electrical contractor should have a registered license with him if you wish to complete your project site. Je registered contractor ahet ashaach lokanna electrical fitting chi kama dili jatat. Theek hai, local site madhe ja us tumhi gaava madhe baghta tyavas tumhi tumcha olkhicha manus hire karat asta, tar ha amchakade electrical manus, electrical che kaam karnara manus ahe ani to kaam ghetoy. But on the major project ja us tumhi mota mota site varti baghta, त्यावेळेस तिथे जी इलेक्ट्रिकल जी कामं दिलेली असतात ही रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टरला दिले जातात. जसं सिव्हिल इंजिनियरला लायसन लागतं काम करण्यासाठी, ठीक आहे, कन्स्ट्रक्शन वर्कचं, तसं इलेक्ट्रिकल इंजिनियर किंवा इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरला गव्हर्नमेंट रजिस्टर्ड त्यांचं अप्रूव्हल असतं, लायसन लागतं त्यांना. ठीक आहे, मग हे जे गव्हर्नमेंट अप्रूव्ड किंवा रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, तेच तुमच्या साईटचं काम घेऊ शकतात. मेजर साईटबद्दल बोलतोय, छोट्या छोट्या साईटबद्दल नाही. हीच आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंग ब्रँचची खासियत आहे, जे पुस्तकात शिकताय, जे वाचताय, जे ऐकताय ते प्रॅक्टिकली तुम्हाला बहुतांश वेळेस बघायला भेटत नाही. पण मी जे काही साईटवरती असं काम चालतात ते मी जरूर सांगतो तुम्हाला, की मोठमोठ्या साईटवरती तुम्हाला इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर लागतोच, गव्हर्नमेंट रजिस्टर्ड तो पण. असं तसं कुणालाही कॉन्ट्रॅक्ट दिलं जात नाही इलेक्ट्रिकलचं, आणि पॉईंटनुसार असतं किती पॉईंट्स तुम्ही बसवताय. ठीक आहे, खूप पैसा आहे त्या फील्डमध्ये सुद्धा. सो इलेक्ट्रिकल आहे, फायर फायटिंग आहे, प्लम्बिंग सिस्टीम, प्लम्बिंग प्लम्बिंग मध्ये यू कॅन मेक युअर करिअर. ठीक आहे, खूप कामं चालतं. प्लम्बिंग बद्दलचं बेसिक नॉलेज पाहिजे, नेमका उतार कुठं आहे, राळा कसा टाकलेला आहे, गच्चीवरती जो तुम्ही स्लोप बघता तुमच्या टेरे फ्लोरिंग असते, या फ्लोरला तुमचा स्लोप असतो व्हेरी जेंटल. घरामध्ये तुम्हाला चालताना जाणवत सुद्धा नाही की हा स्लोप आहे सर, पण स्लोप कुठेतरी असतो. किंवा तुमच्या गच्चीला टेरेस फ्लोरिंगला लाईन टेरेसिंग केलेलं असतं बघा, त्याला सुद्धा स्लोप दिलेला असतो, जेंटल स्लोप. नाही तर पावसाचं पाणी गच्चीवरच थांबेल, ते स्लॅब मधून तुमच्या 10 वर्षात 5 वर्षात स्लॅब गळायला सुरुवात होईल. तसं होतं का? नाही. आपली स्ट्रक्चर आरसीसी स्ट्रक्चरची लाईफ कमीत कमी 50 वर्ष आहे मी असं म्हणतो. मग हे 50 वर्ष लाईफ जगायची तुमच्या लॅम्प टेरेसला स्लोपिंग केलेलं असतं जेंटल, की तुम्हाला कळणारही नाही कशा पद्धतीचं स्लोपिंग आहे. पावसाळ्यात तुम्ही कधी बघितलं असेल ब्रिकवर्क जे असतात, हा ब्रिकवर्क वगैरे टाकून केलेलं असतं. कधी प्रसंग आला दाखवण्याचा तर मी जरूर दाखवेल तुम्हाला कसं असतं ते स्लोपिंग. मग हे स्लोपिंग मध्ये मग स्लोप कुठला आहे, मग स्लोपिंग जर असेल तर तुमच्या प्लम्बिंग साठीचं काम कसं असणार, उतार कुठे हे तुम्हाला माहित पडलं. जिथं चढे तिथे तुम्ही पाईप टाकता तिथे पाण्याचा नळ फ्लो करता, डेफिनेटली तुम्हाला तसा फ्लो भेटणार नाही वॉटरचा. जर तुम्ही चढत्या डायरेक्शन मध्ये जर पाईप बसलो, डेफिनेटली जिथे स्लोप आहे तिथे त्या पद्धतीने तुमची प्लम्बिंगची डिझाईन झाली पाहिजे. ते प्लम्बिंगचे डिझाईन सुद्धा सिव्हिल इंजिनियर करू शकतात. प्लम्बिंगचे कामं आपण करू शकतो, आपल्याला ते नॉलेज असतं. तुम्ही बिल्डिंग प्लॅनिंग मध्ये शिकलेल्या प्लम्बिंग ड्रेनेज लाईन कशा पद्धतीची डिझाईनिंग असते, तुमची सिवर लाईन कशी असते, वॉटर लाईन कशी डिझाईन केलेली असते. ठीक आहे, फक्त काय आपण इम्प्लिमेंट करत नाही, एक्झिक्युशन मध्ये फक्त आपला फोकस काय असतो, दॅट इज रिअल फॅक्ट इन अवर कन्स्ट्रक्शन सेक्टर. तर माझं साईट एक्झिक्युशनचं काम करतो मी, मग साईट एक्झिक्युशन मध्ये ऍक्च्युअल मध्ये तू काय करतोय, सप्लायनुसार बांधकाम करतोय. बांधकाम करणारे कोण आहेत, तर कामगारावर आहेत. मग कार्पेंटर शटरिंगवाला शटरिंगचं काम करतोय, सेंटरिंगवाला सेंटरिंगचं काम करतोय, प्लास्टरवाला प्लास्टरचं काम करतोय. तुमचं काय कॉन्ट्रीब्युशन आहे, तुम्ही त्यांना हँडल करताय आणि तुमच्या प्लॅननुसार ते वर्क एक्झिक्यूट होते का नाही हे तुम्ही चेक करता. बट ह्या सेपरेट ज्या ब्रांचेस आपल्याकडे डेव्हलप झालेल्या आहेत त्याची ऍक्च्युली आवश्यकता नाही. प्लम्बिंगचं नॉलेज तुमच्याकडे आहे, तुम्हाला चांगलं नॉलेज आहे. जर मेन माझी मेन लाईन जर 10 इंचाची आहे, माझी 10 इंचाची असेल किंवा 20 इंचाची मेन लाईन आहे, मग माझी सबलाईन किती इंचाची, घरातला जो नळ असतो तो नळ किती इंचाचा असतो, ठीक आहे, जे टॅप म्हणतात
मग ते टॅप किती इंचा आहे तुमचा, मग मेन लाईन टू सब लाईन, सब लाईन टू कॉलनी मधलं जे तुमचं कनेक्शन आहे, 4 इंचा कनेक्शन असतं बेसिकली. मग त्याच्यासाठी तुम्ही बांगडी पाईप वापरताय का तुमचं जे आय पाईप वापरताय. बांगडी पाईप जो मोटरला तुम्ही पाईप लावता ना हिरव्या कलरचा दिसतो बघा, वर्ल्डिंग्स केलेलं असतं त्याला बांगडी पाईप म्हणतात. ठीक आहे, मग तुम्ही तो वापरताय का तुमचं जे आय पाईपचं कनेक्शन आहे, मग किंवा पीव्हीसी पाईप आहे. मग पीव्हीसी पाईप आहे, मग त्याच्या पीव्हीसी पाईप मध्ये किती डेप्थ वरती माझं पीव्हीसी पाईप आहे, नाहीतर मग सर वरती मस्त कॉन्क्रीटचा रोड आहे त्याच्याकडे येईल 1 मीटर पेक्षा किंवा त्याच्यापेक्षा कमी 10 सेंटीमीटर 30 सेंटीमीटर पर्यंत तुमचा पाईप आहे. अरे एखादा ट्रक गेला तर तो पाईप फुटेल. मग हे सिम्पल नॉलेज आहे की तुमच्याकडे साईट कंडिशन कशा आहे त्यानुसार तुमचं एक्झिक्युशन कसं असलं पाहिजे. तिथे आपण आपला पैसा वेस्ट करतोय, त्या लोकांना हायर करतो. ठीक आहे, नॉलेज तुम्ही तुमचं वापरून मॅन पॉवर द्वारे ते काम एक्झिक्यूट करू शकता, नो डाऊट, पण नॉलेज विल बी ऑफ युअर्स ओनली. ठीक आहे, सम पार्ट विथ दिस. ते काही रेट्स आपण डिस्कस केले होते सेंटरिंग रेट को, आय थिंक यू हॅव टेकन द स्क्रीनशॉट ऑल्सो ऑफ द सेम. वी आर नॉट गोइंग टू डिस्कस लॉट्स ऑफ टाइम इन दिस. देन आरसीसी, आरसीसी वर्क मध्ये काय असणार आहे, 2 स्टेप मध्ये, एक आहे ऑफिस वर्क, दुसरा आहे ऑन साईट वर्क. ऑनसाईट मध्ये सुरुवात तुमची साईट क्लिअरन्स पासून आहे, त्यानंतर मार्किंग ऑफ सेटबॅक दिसून ज्याला लाईन आउट टाकणे असं म्हटलं जातं. ठीक आहे, देन मार्किंग ऑफ एक्सकॅव्हेशन लाईन अँड रेलिंग फॉर्मेशन. तुम्ही फॉर्मवर्क उभं करताय किंवा रेलिंग फॉर्मेशन करताय, त्यानंतर कॉन्क्रिटिंग स्टार्ट करताय, मग फुटिंग होत आहे, तुमचा पेडेस्ट्रल कॉलम म्हणजे प्लिंथ कॉलम ज्याला म्हटला जातो प्लिंथ पर्यंतचा. ठीक आहे, त्यानंतर तुमचा प्लिंथ बीम येतोय, देन पीसीसी, मग कॉलम लिफ्ट, स्टेअर केस वरचा. फ्रॉम बॉटम टू टॉप ही जी आपली कन्स्ट्रक्शन ऍक्टिव्हिटी आहे, हीच त्या स्लाइड मध्ये मी प्रेझेंट केलेली आहे. ठीक आहे, काही डाऊट असल्यास चॅट बॉक्स मध्ये लगेच इनपुट करा, वी विल डिस्कस. अँड प्लीज युअर अदर फ्रेंड्स टू अटेंड ऑल्सो, जस्ट 18 आर प्रेझेंट. This is very wrong picture. Just a minute, I will drop message in your WhatsApp group. Join. So, specifications, I think we have started with this. What is specification? Specification is nothing but description of each item of the work which is related to that particular construction. The construction baddal je kai tumcha work, the construction work related jo kai item asel tacha je description karto, the description la specification asa mhatla jato. Specification is nothing different, it is just the description of the construction activity. मग मी एक्सकर्शन करतोय, मग एक्सकर्शन साठी मी सर 1 मीटर डेप्थ केलेली आहे, मग ही 1 मीटर डेप्थ मी कन्सिडर करतोय बाय युजिंग एक जेसीबी वर व्हॉट इट मे बी. तुम्ही डिस्क्राइब करताय ती ऍक्टिव्हिटी, दॅट इज नथिंग बट दी युअर स्पेसिफिकेशन डिस्क्राइब करताय तुम्ही ती ऍक्टिव्हिटी. ओके, सो आय थिंक जनरल अँड डिटेल स्पेसिफिकेशन, वी आर अप टू दिस पॉईंट. आय थिंक जनरल स्पेसिफिकेशन विल गिव्ह यू द नेचर अँड क्लास ऑफ वर्क, वाईल द डिटेल स्पेसिफिकेशन विल गिव्ह यू the detailed information about that particular item. It may be your cement, it may be your excavation, it may be your PCC, it may be your concrete, whatever the construction items being there, we are going to describe it in detail. What are the activity you are going to perform while working on the site, we are going to describe that activity in detail. It may be excavation activity, it may be PCC activity, it may be brickwork. So whatever the activity we are going to perform on the site, that activity we are going to describe it, and that is nothing but the detailed specifications for that activity or for that item. It may be your construction material. Okay, so general specification is nothing but gives us nature of that or class of the work, and detailed specification gives you the detailed information, and this is the mandatory part in our estimate. Please remember, detailed specification is mandatory for us. Okay, it is mandatory for us because that will be the part of our contract document. Je kai tumhi DPR tayar karnar asnal, detailed project report, tyamadhye tumcha detailed specification astat. Je kai tumhi tender in future bharnar ahat, tya tender madhye detailed specifications mention kelele astat. Theek hai, tumcha measurement sheet madhye sudha detailed specification astat. Detail astat mhanje kay, te lagat dhavulicha nibandh nahiye. The construction activity to be described karta hai in your own words, or that is you are going to take it from state schedule of rate SSR jala mantle jata, tyamadhun ti activity tumhi ghetay, and ti activity express karta hai, theek hai, in 4 to 5 lines max to max.
नॉट मोर दॅन दॅट. ठीक आहे, निबंध लिहिण्यासारखं आपण लिहित नाही माहिती, जस्ट 4 to 5 लाईन्स मध्ये ती माहिती डिस्क्राईब करत असतो. दॅट इज अबाउट द डिटेल स्पेसिफिकेशन. आय थिंक वी हॅव डिस्कस वन एक्झाम्पल ऑफ ब्रिक वर्क, सो वी आर नॉट गोइंग टू वेस्ट द टाइम ऑन दिस. हां, सो हिअर वॉट वी आर ॲट. ठीक आहे, आपण लास्ट लेक्चरला या पॉईंट पर्यंत आलतो. मेथड्स ऑफ मेजरमेंट्स ऑफ युनिट्स फॉर सिव्हिल कन्स्ट्रक्शन वर्क. ठीक आहे, now this is the next part of our particular unit, methods of measurement of units. okay, nemka tumhi ja ja construction activity perform karnar ahat, whatever the types of material that you are going to use, whatever the category of the construction work you are going to perform, you are going to measure that particular activity in one of the unit, and that is nothing but we called it as methods of measurement. So methods of measurement for civil construction works are mainly categorized for their nature, shape, size, and for making the payments to the contractor. Please read the line carefully. The methods and units of measurements for civil construction work are mainly categorized for their nature, then shape, size, and for making the payments to the contractor. Then single unit works like doors, windows, trusses are expressed in numbers. Please remember, apan door je ahe, a door tacha size madhe dimension jyavas tumhi whenever you are going to prepare the estimate, jyavas actually estimate tumhi tayar karnar ahat, whenever you are going for the preparing measurement sheet, you will consider the dimensions. Theek hai, but whenever you are dealing with the number, that is quantity, you are dealing with the numbers. Okay, that means I have used 2 doors in a single room. Just take simple example, there is one single room, this single room is having the 2 doors. Now in calculation my numbers will be 2, my length will be suppose 1.2 meter, my height will be 2.1 meter, and my thickness, depth, we are going to consider? No, we are not going to consider the depth for that particular door. That is the part of the deduction. You will describe this in your unit number 2. But see the numbers, how I am going to measure this, how many number of doors are there, number of doors will be 2. So single units like your doors, windows, and trusses, we are always express that in numbers. Kiti door ahet, 4 darwaje, 5 darwaje, 2 darwaje. Theek aahe, yamadhe mojle jato. Second example, the work which consists of the linear measurements which involves the length like cornice, fencing, handrails, then bands. ठीक आहे, तुम्ही स्टेअरकेस मध्ये हँडल आहे, तुमच्या ब्रिक वर्क मध्ये कॉर्निस आहे, किंवा फेन्सिंगचं काम आहे, कंपाऊंड बनताय, सो वेअर द लेंथ इज इन्वॉल्ड. ठीक आहे, लिनियर मेजरमेंट ज्याला म्हटलं जातं, दीज आर ऑलवेज एक्सप्रेस इन रनिंग मीटर, लाईक युअर स्कर्टिंग द बेस्ट एक्झाम्पल, आणि युअर फेन्सिंग. घराचं जे कंपाऊंड असतं, बेसिकली जे कंपाऊंड असतं ते तुमच्या रनिंग मीटर मध्येच कन्सिडर करतो, पेरिमीटर घेतो आपण एरिया, जे काही तुमचं पर्टिक्युलर लँड आहे त्याची पेरिमीटर घेतली जाते, जो काही एरिया असेल त्या लँडचा, रेक्टॅंगल, सर्क्युलर, वॉट एव्हर मे बी, आपण त्याची पेरिमीटर कन्सिडर करतो रनिंग मीटर मध्ये. ठीक आहे, फक्त ते जे असतात वर्क लाईक वर्क कन्सिस्ट ऑफ लिनियर मेजरमेंट, प्लीज रिमेंबर, विच इन्वॉल्व्स द लेंथ, लाईक युअर फेन्सिंग, लाईक युअर स्कर्टिंग, दीज आर ऑलवेज एक्सप्रेस्ड इन रनिंग मीटर. ओके, हे कशामध्ये मोजले जातात, तर रनिंग मीटर मध्ये मोजले जातात. या सर्व गोष्टी लक्षात ठेवा, कुठली गोष्ट कशामध्ये मोजली जाते. ठीक आहे, देन द वर्क which consists of aerial surface measurements like plastering, like painting, these are always expressed in meter square. Please remember, your plastering is not taken in cubic content. Karan plastering madhe, theek aahe, plastering apan je consider karto, measurement je vastu ghet asta plastering cha, tya plastering madhe fakt apan l ani b consider karto, plastering cha thickness consider karat nahi. Theek aahe, sir tumhi mhanta sir thickness kasa consider karat nahi, क्वांटिटी एस्टिमेशन मध्ये थिकनेस नाही कन्सिडर करत. ठीक आहे, त्याला जो काही स्पेसिफाईड थिकनेस असतो तो स्टँडर्ड आहे. जनरली वॉलचा थिकनेस किती असतो तुमच्या, एनीवन कॅन टेल मी वॉल थिकनेस, जो असतो तो असतो तुमचा 25 mm चा. ठीक आहे, 1 इंच, मग 25 मध्ये परत डिस्ट्रीब्युशन आहे तुमचं, पहिला लेअर असतो तो 12 to 15 mm चा लेअर टाकता, मग परत फिनिश कोर्स असतो, आणि मग वरचा तुमचा प्राइम एकदम टॉप फिनिशिंग कोट असतो. जर तुम्ही स्पंजने एखादा वर्कर बघितला असेल, स्पंज घेतो तो ओला करतो आणि तो फक्त फिनिश करतोय. ठीक आहे, तो पण एक प्लास्टिंगचा भाग झाला. देन मग हे प्लास्टिंग झालं, पेंटिंग झालं, हे परत मीटर स्क्वेअर मध्ये घेतलं जातं, किंवा घरातली फरशी टाकायचं काम,
फरशी पण काय तुमच्या मीटर स्क्वेअर मध्ये घेतली जाते किंवा स्क्वेअर फूट मध्ये, मीटर स्क्वेअर किंवा स्क्वेअर फूट मध्ये तुम्ही मोजताय. सो सम पॅरामीटर्स वी आर गोइंग टू कन्सिडर, एरियल सर्फेस मेजरमेंट, एरियल टॉप सर्फेस वी आर गोइंग टू कन्सिडर. वी आर नॉट गोइंग टू कन्सिडर इट इज हॅव्हिंग स्पेसिफाइड थिकनेस, बट वी आर नॉट गोइंग टू कन्सिडर दॅट थिकनेस इन आवर कॅल्क्युलेशन, दॅट वी आर गोइंग टू टेक इट इन मीटर स्क्वेअर. देन द वर्क कन्सिस्ट ऑफ क्युबिकल कंटेंट्स विच इन्वॉल्व्स व्हॉल्यूम लाईक अर्थ वर्क, सिमेंट कॉन्क्रीट अँड मॅसनरी. बघा लक्षात ठेवा आपण मीटर स्क्वेअर मध्ये कुठे का कुठल्या गोष्टी कन्सिडर करतोय, कुठल्या युनिट कुठल्या गोष्टी आहेत, आपण रनिंग मीटर मध्ये कुठल्या गोष्टी आहेत आणि मीटर क्यूब मध्ये कुठल्या गोष्टी आहेत. सो प्लीज रिमेंबर वर्क कन्सिस्ट ऑफ क्युबिकल कंटेंट्स, की ज्याच्यामध्ये एल बी डी हा पॅरामीटर येतो, लेंथ विड्थ आणि डेप्थ. ठीक आहे, लेंथ विड्थ आणि डेप्थ म्हणजेच काय, तुमचं व्हॉल्यूम झालं एल मल्टीप्लाइड बाय बी मल्टीप्लाइड बाय डी. इफ एल मल्टीप्लाइड बाय बी इज देअर ओनली देन वी आर कन्सिडरिंग इन मीटर स्क्वेअर एरिया. If L multiplied by B multiplied by D, that is depth is there, then we are taking in volume. मग हे व्हॉल्यूम कशामध्ये घेत, नेमकं व्हॉल्यूम कुठे कुठे येणार आहे, क्युबिकल कंटेंट्स कोणते कोणते आहेत, तर अर्थवर्क. अर्थवर्क ज्यावेळेस तुम्ही साईज सुरू करताना खड्डा खणताय, तर खड्ड्याला लेंथ असते, त्या खड्ड्याला विड्थ असते आणि त्या खड्ड्याची डेप्थ असते, किती खोल मला खड्डा खणायचा आहे. ठीक आहे, मग या खड्ड्यासाठी तुम्ही तुमचं व्हॉल्यूम येणार आहे एल मल्टीप्लाइड बाय बी मल्टीप्लाइड बाय डी. त्यानंतर आहे तुमचं कॉन्क्रीट, जे साईडवरती तुम्ही कॉन्क्रीट यूज करणार आहात, कॉन्क्रीट सपोज स्लॅब तुम्ही भरताय, मग स्लॅब भरताना तुम्हाला लेंथ ऑफ स्लॅब माहिती आहे, तुम्हाला विड्थ ऑफ स्लॅब माहिती आहे, तुम्हाला डेप्थ ऑफ स्लॅब माहिती आहे, मॅन्डेटरी आपल्याला कन्सिडर करावं लागणार. 4 इंचा स्लॅब थिकनेस आहे, 6 इंचा स्लॅब थिकनेस आहे, 9 इंचा स्लॅब थिकनेस आहे. सो वी आर गोइंग टू कन्सिडर द डायमेन्शन्स लाईक लेंथ, लाईक विड्थ, लाईक डेप्थ. ओके, सो दीज आर ऑलवेज एक्सप्रेस्ड इन क्युबिक मीटर्स. आय होप यू अंडरस्टँड दिस बेसिक फिनॉमिनन्स रिगार्डिंग द युनिट्स मेथड्स ऑफ मेजरमेंट्स फॉर दिस पर्टिक्युलर स्लाइड. If you are having any doubt, you can ask me freely. Then, the rules of measurements, where we are going to get. Okay, and what is the tolerance for my measurement? Generally, please remember, we are having the rules of measurement for each atom and it has been described in IS 1200. Now, please remember, there are 28 parts of this IS code. IS 1200, that is nothing but Indian standard code for using, that is used for the methods of measurement of the engineering works. नेमकं कुठलं वर्क कशामध्ये मेजर करत असतात यासाठी आपल्याला वी आर युझिंग दॅट IS कोड, अँड दॅट IS कोड इज नथिंग बट IS 1200. या IS 1200 देर आर 28 पार्ट्स ऑफ दिस IS 1200. मग या 28 पार्ट वेगवेगळ्या कामांसाठी, प्लास्टिंगसाठी वेगळा IS कोड आहे, पेंटिंगसाठी वेगळा आहे, तुमच्या कॉन्क्रिटिंग वर्कसाठी वेगळा आहे, इतर जे काही तुम्ही वर्कआउट करताय साईटवरती त्यासाठी 28 पार्ट्स आहेत. ठीक आहे, सो दॅट इज बीन डिस्क्राइब्ड इन IS 1200. मेजरमेंट शॅल बी मेड फ्रॉम द फिनिश्ड आयटम ऑफ द वर्क अँड डिस्क्रिप्शन ऑफ ईच आयटम शॅल इन्क्लूड मटेरियल्स, ट्रान्सपोर्ट, लेबर, फॅब्रिकेशन टूल्स, प्लांट्स अँड ऑल अदर टाइप्स ऑफ ओव्हरहेड्स. For the finished work in required of shape, size and specification. Now for booking the order, what you require? Basic thing, in preparing the estimate I require length, breadth and height of the thickness, that what we call it. The next parameter, very important, all the works are measured subjected to following tolerances. Tolerances means that plus minus two kiti ghe shakta measurement. So linear measurements, linear means kutla hai running meter. रनिंग मीटर कुठला येणार आहे, फेन्सिंग, देन तुमचं स्कर्टिंग. बेसिकली जिथे तुमचं रनिंग मीटरचं काम असणार आहे, दॅट शुड बी मेजर नियरेस्ट टू 0.01. बघा किती अॅक्युरेसी लागते आपल्याला मेजर करताना, द अॅक्युरेसी शुड बी अचीव्ड नियरेस्ट टू 0.01 मीटर. ठीक आहे, त्याला तुम्ही लिस्ट काउंट असं म्हणता बेसिकली. सो लिनियर मेजरमेंट, तुम्ही स्कर्टिंग मोजताय किंवा घरात कंपाऊंडचे डायमेन्शन घेताय, तुमचं डायमेन्शन किती अॅक्युरेट पाहिजे, इट शुड बी अॅक्युरेट नियरेस्ट टू 0.01 मीटर. बघा आणि आपल्याकडे डायमेन्शन 1-1 इंचानी कॉलम सरकतात, म्हणजे किती फॉल्टी वर्क होऊ शकतं जर तुमचा डायमेन्शन वरती अॅक्युरेसी नसेल, तुम्हाला माहितीच नसेल की टॉलरन्स लेवल किती आहे. टॉलरन्स लेवल म्हणजे तुमची चूक किती होऊ शकते, तर तुम्ही नियरेस्ट क्लोजेस्ट डायमेन्शन काय 0.01 मीटर, इतकी एखादी एवढी चूक माप आहे. ठीक आहे, पण त्यापेक्षा जास्त नको, आणि आपल्याकडे 0.01 मीटर म्हणजे बघा very smallest dimension we are having. Okay,
Then areas shall be measured nearest to the area that is 0.0 square meter. एरिया कुठला येणार आहे? प्लास्टरिंग साठी तुम्ही एरिया कन्सिडर करताय, पेंटिंग साठी तुम्ही एरिया कन्सिडर करताय. हा एरिया किती क्लोज तुम्ही मेजर करू शकता? इट शुड बी मेजर नियरेस्ट टू दी 0.01 मीटर स्क्वेअर. ठीक आहे. अँड क्युबिकल कंटेंट अगेन इट इज 0.01 मीटर क्यूब, दॅट इज व्हेरी क्लोज. सो वी हॅव टू फाइंड, वी हॅव टू टेक ऍक्युरसी इन अवर पर्टिक्युलर कन्स्ट्रक्शन. ऍक्युरसी यू हॅव टू फॉलो. ठीक आहे. नाही तसं काम दिलेलं आहे सर, आणि 4 इंचानी कॉलम सरकलाय, 2 इंचानी बीम सरकलाय, 1 इंचानी 1 इंच म्हणजे सुद्धा 25 mm झाले. ठीक आहे. 25 mm म्हणजे खूप झाले, बरोबर आहे. 25 mm जो कॉलम सरकतो, 25 mm म्हणजे 1 इंच. लॉट्स ऑफ देर इज ह्यूज डिफरन्स बिटवीन युअर स्ट्रक्चर ऍक्च्युअल एक्झिक्युशन. ठीक आहे. आणि ही चूक माफ होत नाही. यू विल हॅव टू पे द पेनल्टी फॉर द सेम. जर तुम्ही चुकीचं काम केलं तर तुम्हाला पेनल्टी पे करावी लागेल त्यासाठी. सो ऍक्युरेसी शुड बी देअर. जस्ट अ मिनिट, आय विल टेक युअर अटेंडन्स. सो हाव 20 पीपल आर देअर, सो आय विल टेक द अटेंडन्स ऑफ 20. प्लीज टेल युअर अदर फ्रेंड्स टू जॉईन. देअर आर 72 टोटल स्ट्रेंथ इज अँड जस्ट 20 आर प्रेझेंट राईट नाव. सो प्लीज टेल युअर अदर फ्रेंड्स टू अटेंड द लेक्चर्स, बिकॉज फ्रॉम अनवर्ड्स there will be more number of quantity survey lectures. Aaple lectures jaast hoti karan last week madhe I have missed out my lectures, few lectures. So ya week madhe matra aaple lectures jaast honar ahet. Baki je friends nahi sanga. काही शंका, काही डाऊट असल्यास या पॉइंट पर्यंत यू कॅन आस्क मी, यू कॅन पुट इट इन द चॅट बॉक्स. काही जरी शंका असेल, कुठला पार्ट समजत नसेल, तर तुम्ही लगेच विचारू शकता चॅट बॉक्स मध्ये. रेज युअर हँड अँड आस्क मी द क्वेश्चन फ्रीली. यू कॅन आस्क मी द क्वेश्चन बिकॉज युअर अंडरस्टँडिंग इज मोर इम्पॉर्टंट फॉर दिस पर्टिक्युलर सब्जेक्ट. ठीक आहे. साईड वरती हेच आहे, नेमकं मेजरमेंट कशामध्ये घेतात हे माहीत जर नसेल, ठीक आहे, तर मग काय करणे. तुम्हाला हॅव यू यूज इंजिनिअरिंग टेप? यू नो हाऊ टू यूज दॅट इंजिनिअरिंग टेप. साईड वरती जो टेप वापरतो, इंजिनिअरिंग टेप इज डिफरंट अँड आवर टेप इज डिफरंट. ठीक आहे. जे टेलर कपडे किंवा शिवण्यासाठी जे मेजरमेंट घेतात तो टेप वेगळा झाला, आणि साईड वरती इंजिनिअरच्या बघा तुम्ही बेल्ट कशी लावलेला असतो कायम टेप. इट इज मॅन्डेटरी कुठे तुम्हाला मेजरमेंट घ्यावं लागतं. ठीक आहे. सो हॅव यू लुक ॲट द हॅव यू नोटिस दॅट पर्टिक्युलर टेप. टॉप साईडला इन इंचेस एंड कशामध्ये डायमेन्शन दिलेले आहेत, बॉटम साईडला कशामध्ये डायमेन्शन दिलेले आहेत. बेसिकली दोन पॅरामीटर असतात डायमेन्शनचे. एक असतात तुमच्या मीटरमध्ये डायमेन्शन दिलेलं असतं, आणि दुसरे बाजू म्हणजे इंच आणि फुटामध्ये डायमेन्शन दिलेले असतं. ठीक आहे. जर तुम्हाला युनिट्स ऑफ मेजरमेंट बेसिकली हे माहीत नसतील तर मी ते सांगतोय तुम्हाला. 1 इंच म्हणजे तुमचं किती एम एम होणार आहे. ठीक आहे. तुमचा 12 इंचाचा 1 फूट होतोय. 1 मीटर म्हणजे किती फूट. 1 मीटर स्क्वेअर म्हणजे किती स्क्वेअर फीट. 1 मीटर स्क्वेअर इक्वल्स टू 10.76 स्क्वेअर फीट. जर तुम्हाला कोणी कन्वर्जन विचारलं, सर आमच्याकडे 50 मीटर स्क्वेअर जागा आहे किंवा 10 मीटर स्क्वेअर जागा आहे, 10 मीटर स्क्वेअर जागा आहे, त्याला तुम्ही मल्टिप्लाय कशाने करणार आहात? 10.76 यू विल गेट इन स्क्वेअर फीट. ओके. इफ यू डोंट नो द डायमेन्शन प्लीज टेल मी. डेफिनेटली इन द नेक्स्ट लेक्चर आय विल गेट ऑल द डायमेन्शन फॉर यू. ठीक आहे. दॅट इज व्हेरी बेसिक थिंग, बिकॉज now while working on the site you have to deal with meter. Whenever you are dealing with your colleagues, that is senior officers, you have to tell them dimensions in meters. In whenever you are working with the laborers, basically in inch and foot, maximum time you have to deal with inch and foot. Okay. My inch foot and foot kuda hai. Okay. 10 inch sir, tumhi ekadi length inch madhe nahi sangu shakat. Inch madhe tumhi thickness sangu shakta. Okay. Inch madhe tumhi pipe cha diameter ha inchatas sangta. नाही तुम्ही म्हणता सर 25 mm 50 mm सर माझा डायमीटर आहे पाईपचा. त्या प्लंबरला काहीच कळणार नाही, त्या वर्करला काय करणार नाही. 50 mm तुम्हाला ते त्याला इंचामध्ये सांगावं लागतं, सर हा 2 इंचाचा डायमीटर पाहिजे. ठीक आहे. त्या पाईपचा डायमीटर 2 इंच आहे, मग 2 इंची पाईप वापरायचा, 5 इंची वापरायचा. ठीक आहे. सो इफ यू डोंट नो सच अगेन बेसिक्स, प्लीज टेल मी. इन अवर नेक्स्ट लेक्चर आय विल इन्क्लूड दॅट डायमेन्शन्स ऑल्सो.
convergent factors. Okay. I hope you will get this particular slide. Then, for same type of work under the different conditions and nature shall be measured separately under separate atoms. Okay. Please remember this sentence. For same type of work, but different conditions and different nature that shall be measured separately under separate atoms. ठीक है, अपन separate measure करते हैं. जरी सर, हाँ सर, 10 वर्षांपूर्वी आम्ही इथं बांधकाम केलं आणि आम्ही आता तेच रेफरन्स घेतोय. नाही, आता कंडिशन बदललेली, टेम्परेचर कंडिशन्स बदलल्यात, एनवायरमेंटल कंडिशन्स बदलल्यात, मटेरियल कंडिशन्स बदलल्यात. सो यू हॅव टू मेजर दॅट सेपरेटली. ठीक आहे, द बिल ऑफ क्वांटिटीज. बिल ऑफ क्वांटिटीज म्हणजे काय, की ज्यामध्ये तुमच्या ऍक्च्युअल क्वांटिटी आणि त्याचा रेट हा मेन्शन केलेला असतो. बिल ऑफ क्वांटिटी मध्ये कॉन्ट्रॅक्टरचा रेट मेन्शन केलेला असतो. वन मोर थिंग टू रिमेंबर, तुम्ही म्हणताल बिल ऑफ क्वांटिटी मध्ये काय, नेमकं बिल ऑफ क्वांटिटी म्हणजे फंडा काय असतो सर. ह्या बिल ऑफ क्वांटिटी शाल फुल्ली डिस्क्राइब मटेरियल प्रोपोर्शन वर्कमॅनशिप ऍक्युरेटली, म्हणजे मटेरियल कुठलं वापरलंय, प्रोपोर्शन काय, तुमचे जे काय क्वांटिटी आलेली असेल बेसिकली, जे तुम्ही इस्टिमेट तयार करत असता. सर एक्सकॅव्हेशन 10 m³ क्वांटिटी लागते. सिंपल एक्झाम्पल, 1 m³ रेट माझा 5,000 रुपये आहे, मग 10 m³ साठी किती लागणार आहे. ठीक आहे, हे तुम्ही कॅल्क्युलेट करता. हे कॅल्क्युलेट केल्यानंतर तुम्ही तुमचं इस्टिमेट तयार झालं, बरोबर आहे. सपोज सर 10 m³ रेट आहे, माझा रेट 5 रुपयाने, मग 10 × 5 = 50 रुपये, माझा 5,000 आणि 10 × 5,000, ठीक आहे, माझा 50,000 रेट होते. 5 लाख रुपये रेट आहे, 10 × 5 लाख 50 लाख रुपये रेट होते. मग तुम्ही काय करताय, त्या मटेरियलची क्वांटिटी, एक्सकॅव्हेशन किंवा सिमेंट आहे सर 50 बॅग आहेत, एका बॅगचा रेट किती 300, मला किती बॅग लागतात 50 बॅग आहेत, सो 300 × 50, ठीक आहे, 5 × 15,000. पण हा काय झाला, माझा रेट झाला 15,000 रुपये मला लागणार आहेत. मग तुम्ही काय करताय, तुमचं इस्टिमेट तयार करता, मला सिमेंटसाठी 15,000 रुपये लागणार आहेत, मला एक्सकॅव्हेशनसाठी 10,000 रुपये लागतात, मला पेंटिंगसाठी 5,000 रुपये लागतात, मला प्लास्टिकसाठी 20,000 रुपये लागतात, मला अजून कुठलं काम आहे त्यासाठी 10,000 रुपये लागतात. मग तुम्ही काय करताय, यू आर डूइंग ऑल दिस. प्रतीक प्लीज म्यूट युअर व्हिडिओ, सॉरी ऑडिओ. तर तुम्ही तुमचा टोटल जे काही क्वांटिटीज आहे त्या क्वांटिटीचा तुमचा रेट तुम्ही रेट कॅल्क्युलेट करता, की तुम्हाला खर्च किती येणार आहे, मला पेंटिंगसाठी 10,000 आहे, मग तुम्ही टोटल क्वांटिटी काढताय, बरोबर आहे, तुमची टोटल घेताय. मग मला टोटल कन्स्ट्रक्शन साठी सपोज 1 लाख रुपये लागतात. काय केलंय बघा, मी एक इंजिनियर आहे, मला या रूम साठी पेंटिंग साठी 10,000 रुपये खर्च येतोय, मला प्लास्टरिंग साठी 5,000 रुपये खर्च येतोय, मग मला पेंटिंग आणि प्लास्टरिंग साठी टोटल खर्च किती येतोय, 15,000, बरोबर आहे. मग ज्यावेळेस मला टेंडर भरायचंय, ठीक आहे, ज्यावेळेस मला टेंडर भरायचंय, त्यावेळेस जो व्यक्ती टेंडर भरणार आहे, आता काम माझं आहे, 15,000 माझं काम आहे, मी इस्टिमेट तयार करून दिलेलं आहे. मग सपोज दुसरा एक व्यक्ती अननोन पर्सन आहे, तो टेंडर भरणार, मग तो काय करतोय, तो स्वतःचा रेट कोट करत असतो, त्याला टेंडर कॉस्ट मिळते. टेंडर कॉस्ट म्हणजे तुमच्या प्रोजेक्टची कॉस्ट. प्रोजेक्ट कॉस्ट किती माझी, 15,000, पेंटिंग आणि प्लास्टरिंग करायचे, माझा मी काढलेला खर्च 15,000 आहे. मग तो दुसरा जो व्यक्ती आहे तो काय करतो, तो स्वतःचा रेट कोट करत असतो. म्हणजेच ह्याच पेंटिंग आणि प्लास्टरिंग साठी तो 13,000 कोट करू शकतो, ह्याच पेंटिंग आणि प्लास्टरिंग साठी तो 20,000 कोट करू शकतो. हे झालं तुमच्या टेंडरिंग प्रोसेस मधलं काम. ठीक आहे, तुमच्या कामाचं तुम्हाला अमाऊंट माहिती, 15,000 काम पब्लिश झालंय, सरकारचं एखादं काम आहे, सपोज एखादी स्टेअरकेस बांधायची, त्याला 50,000 रुपये खर्च सांगितलं सरकारने. मग चेतन लिमकरनी टेंडर भरलाय, चेतन लिमकरची कॉस्ट आहे 49,000 रुपये. तुमच्या बॅच मधले अजून 10 विद्यार्थ्यांनी भरलाय, त्यांची कॉस्ट वेगवेगळी, कोणाची 48,000 आहे, कोणाची 51,000 आहे, कोणाची 50,000 आहे. ठीक आहे, हे कशावरून, हे काय आहे, तर तुमचं जे काही तुम्ही ऍब्स्ट्रॅक्ट शीट तयार करता, ऍब्स्ट्रॅक्ट शीट मध्ये तुमची क्वांटिटी आणि त्याचा रेट असतो, ह्याच्यावरती त्याच्यानंतर एक कॉलम असतो बीओक्यू क्वांटिटीज म्हणून, बिल ऑफ क्वांटिटी ज्याला म्हटलं जातं, बीओक्यू, बिल ऑफ क्वांटिटीज, हा शॉर्ट फॉर्म साईटवरती हा शॉर्ट फॉर्म वापरला जातो, बिल ऑफ क्वांटिटीज बीओक्यू. बीओक्यू मध्ये तो कॉन्ट्रॅक्टर, तो जो कोणी काम घेण्यासाठी इच्छुक आहे, तो स्वतःचा रेट कोट करत असतो, याला म्हटलं जातं बीओक्यू. बाकी काय असं विशेष काय नाही, बीओक्यू म्हणजे एक ऍडिशनल कॉलम आहे की ज्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर किंवा तो जो डेव्हलपर आहे तो स्वतःचा रेट, त्याचा जो काय रेट असेल तो कोट करत असतो त्या कामासाठी. प्लीज रिमेंबर, ओके, हे बीओक्यू झालं. ऍक्च्युली हाही पार्ट तुमच्या 5व्या युनिटचाच आहे, बट पहिल्या युनिटमध्ये बेसिक पार्ट आहे, अँड डेफिनेटली यू शुड नो एव्हरीथिंग, नाही तर मग पुढं काय समजणार नाही. देन इन केस ऑफ द मॅशनरी दॅट इज स्टोन ऑर ब्रिक ऑर स्ट्रक्चरल कॉन्क्रीट.